बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कुडाळ शहरातील व्यापारी, उद्योजक तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चला कुडाळ घडवूया या उपक्रमांतर्गत 2 महत्त्वपूर्ण थेट संवाद मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांसाठी एमपीएससी आणि यूपीएससी स्पर्धा परीक्षांबाबत चर्चासत्र तर उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी जीएसटी कर प्रणाली या विषयांवर चर्चासत्र होणार आहे. या दोन्ही चर्चासत्रांना निवृत्त उपायुक्त ॲडव्होकेट गणेश बाळकृष्ण दळवी हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. नगरसेवक मंदार श्रीकृष्ण शिरसाट यांच्या संकल्पनेतून मंगळवारी 17 मार्चला कुडाळ इथं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. चला कुडाळ घडवूया याचं पहिलं पर्व गेल्या 2 महिन्यापूर्वी झालं आणि त्याला विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. IAS अधिकारी दत्तप्रसाद शिरसाट यांनी जेव्हा शिबिर घेतलं त्याला साधारण 300 मुलं उपस्थित होती आणि त्याचाच पुढे भाग म्हणून कुडाळ लायन्स क्लब यांनी पुढाकार घेऊन आणि माझ्या माध्यमातून संत राऊळ महाराज कॉलेज येथे गणेश दळवी जे रिटायर्ड डेप्युटी कमिशनर GST ला होते त्यांचं विद्यार्थ्यांना UPSC, MPSC आणि स्पर्धा परीक्षा यांच्या संदर्भात मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा कशा द्याव्यात, कशी मानसिकता बनवावी आणि कशा प्रकारे याला धैर्याने सामोरं जावं याचं त्यांच्या माध्यमातून मार्गदर्शन आहे. आणि गणेश दळवी हे आपल्या कोकणातलेच आहेत आणि याचा लाभ कुडाळ शहरातल्या विद्यार्थ्यांनी किंवा तालुक्यातल्या विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि हे प्रशिक्षण पूर्ण मोफत आहे. 17 मार्च मंगळवार सकाळी 10:30 वाजता संत राऊळ महाराजच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये हे आम्ही नियोजित केलेलं आहे आणि याच्यामध्ये हे आयोजन करण्यात कुडाळ लायन्स क्लब यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या विशेष सहकार्यातून हे आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचा दुसरा भाग म्हणून कुडाळ तालुक्यात सध्याच्या परिस्थिती बघता व्यापारी GST बद्दल पूर्ण माहिती बऱ्याच व्यापाऱ्यांना नाही आणि त्या संदर्भात कुडाळ लायन्स क्लब, कुडाळ रोटरी क्लब, त्याचप्रकारे ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट, MIDC असोसिएशन आणि तालुका व्यापारी संघटना या सर्वांच्या विशेष सहकार्यातून GST संदर्भात व्यापाऱ्यांचे प्रश्न आणि ह्याच्याबद्दल थेट एक चर्चासत्र गणेश दळवी यांच्या सोबत मराठा हॉल या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता 4:30 वाजता 17 मार्च रोजी ठेवण्यात आलं आहे. आणि ह्या कार्यक्रमाला मराठा समाज यांचं देखील आम्हाला विशेष सहकार्य आहे आणि याला व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात, व्यापारी असतील, उद्योजक असतील, यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं. आपले जे काही GST संदर्भात ज्या काही आपल्या समस्या आहेत त्या गणेश दळवी यांच्यासोबत त्या संदर्भात चर्चासत्र ठेवलेलं आहे आणि त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी माझ्यातर्फे लायन्स क्लब, रोटरी क्लब, कुडाळ तालुका व्यापारी संघटना, त्याचबरोबर MIDC असोसिएशन यांच्या माध्यमातून मी आवाहन करीत आहे. लायन्स क्लब ऑफ कुडाळ सिंधुदुर्गच्या वतीनं या ठिकाणी या संपूर्ण मंदारजीने जो चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला पूर्णपणे सहकार्य करून त्या दिवशी सर्व विद्यार्थी जे आहेत विक्टर डोंटस लॉ कॉलेज असेल किंवा नाथपै कॉलेज असेल, गाळवणकर कॉलेज, तसंच आपलं संत राहुल महाराज कॉलेज या ठिकाणून तर विद्यार्थी येणारच आहेत. शिवाय इथे चालू असणाऱ्या ज्या UPSC, MPSC चे मार्गदर्शन करणाऱ्या ज्या क्लासेस आहेत त्यांचेही विद्यार्थी येणार आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांना MPSC असेल, UPSC असेल या दोन्ही परीक्षा, स्पर्धा परीक्षांच्या बाबत सविस्तर माहिती आणि ती कशा प्रकारे आपल्याला पासआउट करून जास्तीत जास्त या तळकोकणातील विद्यार्थी पुढे या स्पर्धा परीक्षेमधून पुढे जातील यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतच असतो. परंतु मंदारजींच्या या उपक्रमाला पूर्णपणे सहकार्य करून जे विद्यार्थी आहेत त्यांना यापुढे प्रशासकीय ज्या नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं आपल्या या तळकोकणातील विद्यार्थी पुढे यावेत या उदात्त हेतून हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. तरी सर्व कॉलेजमधील जे विद्यार्थी आहेत, जे आपल्या या कुडाळमधील ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, उदाहरणार्थ माणगाव असेल किंवा अन्य
भागातून येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहून चांगल्या प्रकारे हे जे मार्गदर्शन मिळणार आहे ते मार्गदर्शन घ्यावं अशी त्यांना आमची विनंती राहील. आणि या चांगल्या स्तुत्य उपक्रमाला लायन्स क्लब कुडाळ या संस्थेचंही खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनाही आव्हान वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या चांगल्या उपक्रमाचा प्रसार करावा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील आणि त्याचा लाभ घेतील. कुडाळ MIDC इंडस्ट्रीचा एरिया तसा फार मोठा आहे, म्हणजे जवळजवळ 750 एकरमध्ये MIDC चे उद्योग पसरलेले आहेत. परंतु प्रत्यक्षात 230 ते 240च उद्योग सुरू आहेत आणि यापैकी जवळजवळ 90% उद्योग हे मायक्रो किंवा टायनी ह्या भागातच मोडत आहेत. आता हा जो उपक्रम आहे ह्या उपक्रमामध्ये माननीय दळवी साहेब यांच्याकडून GST संदर्भात काही सूचना किंवा काही अडीअडचणी असतील तर त्या मांडण्याचं आव्हान आहे. मला वाटतं ह्या सर्व छोट्या छोट्या उद्योजकांना नक्कीच GST संदर्भात त्यांच्या अडीअडचणी असणार, तर त्या अडीअडचणी त्यांच्याकडून समजून घेऊन आम्ही येत्या 17 तारीखला माननीय दळवी साहेबांसमोर त्या निश्चितपणे मांडू. मंदार शिरसाट हे विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम कुडाळ शहरामध्ये घेत असतात आणि समाजाच्या विविध घटकांपर्यंत विविध प्रकारच्या सेवा देण्याचा त्यांचा नेहमीच मानस राहिलेला आहे. आणि त्यांनी आपल्या या एका वेगळ्या प्रकारच्या संकल्पनेतून त्यांनी विद्यार्थ्यांना देखील एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळावं UPSC MPSC या स्पर्धा परीक्षा संदर्भात. त्यासाठी हे 17 मार्चला ते स्पर्धा परीक्षांबद्दल थेट संवाद हा आयोजित केलेला आहे. आणि यावेळी जे ॲडव्होकेट गणेश दळवी हे रिटायर्ड डेप्युटी कमिशनर GSTचे आहेत ते देखील मार्गदर्शन करणार आहेत. लायन्स क्लब कुडाळ सिंधुदुर्गचा या कार्यक्रमामध्ये सहभाग असणार आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू इच्छित असलेले विकलांग विद्यार्थी यांना आणण्याची व त्यांना सुखरूप घरी परत पोहोचवण्याची जबाबदारी ही लायन्स क्लबने घेतलेली आणि त्या प्रकारची व्यवस्था लायन्स क्लब करत आहे त्या अशा विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून प्रत्येक घटकाला या संवादाचा फायदा मिळावा हेच यामागची भावना आहे. आणि दुसरं अजून एक मी सांगू इच्छितो की व्यापाऱ्यांसाठी देखील सुद्धा मार्गदर्शनाचं आणि संवादाचं सत्र त्यांनी आयोजित केलेलं आहे. GST कायदा ज्यावेळी सुरुवात झाली 2017 मध्ये त्यावेळी विविध प्रकारच्या अडचणी आपण पाहिलेल्या होत्या आणि आता हळूहळू हा कायदा तसं म्हटलं तर स्ट्रीमलाईन झालेला आहे आणि बऱ्यापैकी काही गोष्टी त्यातल्या स्थिरावलेल्या आहेत. तरी सुद्धा व्यापाऱ्यांकडून ज्या क्लरिकल चुका होत असतात, ज्या म्हणजे इंटेन्शनल नसतात पण त्यांच्याकडे स्टाफ व्यवस्थित वेळेत उपलब्ध नसेल किंवा वेळेत GST रिटर्नची फायलिंग न झाल्यामुळे ज्या काही अडचणी निर्माण होतात व छोट्या छोट्या गोष्टींमुळे अडचणी, जसं की ई-वे बिलासोबत नसेल तर त्यातून काही अडचणी निर्माण होतात आणि त्यातून मग पुढे नोटिसेस वगैरे आपल्याला ज्या येतात, तर ह्या गोष्टींपासून जी सतर्कता घ्यायची आहे आणि त्याची जो काय कायदा आहे त्याचं व्यवस्थित पालन करून कशा प्रकारे एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून काय दखल घेतली पाहिजे व्यापाऱ्यांनी, यासाठी देखील हा संवाद व्यापाऱ्यांसाठी उपयोगी पडणार आहे. तर त्या दृष्टीने हा संवाद GST संदर्भातला व्यापाऱ्यांसाठी जो आयोजित केला आहे तो देखील व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर नक्की ठरेल आणि त्यातून सर्वांनाच त्याचा फायदा होईल असं मी म्हणतो.